विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे समस्त वीक्षकांचो मी सुचित्रा नायकांदेवेचो मोगाचो येवकार. सामान्य होऊन जनांस मी चिके पोरलो दिस सवय म्हणूचे एक मनाम तासोची इच्छा सहज जाल्ले. आम्ही आता मस्त जमरा बघतो वारडिक मोंज फुल कापाड देवाचे निश्चय तसं तर मस्त जमरांत बायल मनशा लायक करून शृंगारेसोनो असोचे आम्ही बघीत असतो. वारडिकेंत नवरियेचे एक शृंगारांत आम्हाला बघवत खुशी. आम्ही सभेंत बसल्या गडेत सांगितलं असतो नवरियासाने पर बघून त्याचे मेकअप बघ, त्याचे हेअरस्टाईल बघ आणि त्याला कापाडणे सोडले बघ, त्याला पुळा मारलेले किती लायक झाले असतं म्हणून सांगून आम्ही असं सहज होऊन चर्चा करीत असोचे विषय येतो. ह्याच्या पाठसून पुरा कोण असा म्हणायचे आम्हाला पुरांसोबत तसलो तो विषय वय त्यांत सौंदर्य तज्ञ म्हटल्यार मेकअप आर्टिस्ट असेल ते एक सौंदर्य तज्ञ आमच्या ओटा आज सोयरी होऊन आयली सा. आम्ही त्यांच्या ओटी एक उपयुक्त माहिती घेऊया. तीत ज्योती प्रभू. ज्योती, तुम्हाला या कार्यक्रमाचं स्वागत. ज्योती, तुमचे एक परिचय आमच्या वीक्षकांचं वाटत होतं. माझे नाव ज्योती. माझे अम्माचे घर पुತ್ತूरू. मला वार्डिकून अन्नड काका पदव मनोहर माझे हजबंडाचे नाव आहे. मला 2 लेकरा, एक आदिती आणि अभिनव. मी आमस मूलतः कृषी मी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्टवर आता वर्क करीत असतो. ओंदे लायक. आता तुम्ही मेकअप आर्टिस्ट म्हटलं. या मेकअप आर्टिस्टांत या वृत्तींत तुम्हाला किती वर्षांचा अनुभव आणि तुम्ही असं कसं सारावलो आयलो म्हणून? या माझे एक अम्मान मी तर तुम्ही आयनं म्हणून सांगू आता एकलेकर किती म्हटलं आमचे एक अगदीपुरा हे ड्रेसिंग असं ब्युटिशियन असं आदवायचे पुरा बारीक होणे होतं. माझे अम्माच पुरा अम्मान तडी केले. मग आमच्या कझिनांचं पुरा तर आता मला एक इष्ट होते वाडीक जाले पर्यंत एज्युकेशन कंप्लीट कर सांगितले. मग मला जाले ह्या फील्डास गेले कसे होते. मग माझे गोवास मस्त इंटरेस्ट येत तू यात शिकवूय ಎಂತ तू पुढे जाऊय म्हणे बारी ह्या करत होते तसं त्याने मग मी शिकवाय स्टार्ट केले. फस्ट ಅಲ್ಲಿ ಬಂಟ್ವಾಳಸ್ गेलो थोडे समय मी नेक्रपुರ होऊन थोडे स्टॉप झाले. एक नेक्रपुर तोरले झाल्यापर्यंत मग त्याने स्टार्ट केलं. मी उजिरे रूट सेट संस्थेस गेलो. ते 1 महिना होतो. त्याचा कुठं नेकरांचं पुरैनींत बघून घेऊन मला कुठं सपोर्ट करीत होते. पुराकडे काही शिकवे गेले रोज जाडीत ते सण त्याच्यापर्यंत मी प्रीत पार्लर एक 4 years वर्क कुठं केले. त्याच्यापर्यंत प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट शिक्या म्हणले. त्याच कुठं कोडियाला चेतनास ब्युटी लँजेस जाऊनच शिकलो. पण राज फिल्म इंडस्ट्री राज कृष्य त्याच्या लागी कुठं कोर्स केले सा. असेच माझे जर्नी स्टार्ट झालं. आता या शिकवायच्या नादी तुम्हाला सुद्धा एक शिकव्या मनाचं मन एव्या झाल्यावर त्याचं एक कारण असतं. तुम्ही काही आधी तुमच्या कोणाच तरी मेकअप केला बघून असं ते तुम्हाला कोणी सांगून तसं काहीतरी होते. तसं म्हटलं अम्माच्या बघून होतो नाही चच्छूर मला गोतिते तसं मी घरला किचनचं पुरा असेच करत होतो. करत मस्त जनाचं फ्री होऊन केलं स्टार्टिंग. तुमचे एक हव्यास बरे त्या बघून म्हटले तुला ह्यात करवात नाही म्हणा मस्त सपोर्ट होऊन असले माझे भाऊ कॉम्प्लिमेंट्स गाव होते तुम्ही अन्य क्लान्स करताना म्हणून सांगून नाही. आता आम्ही साधारण फंक्शन जमरांतानी पुरा तोरल्यांचं कसं मेकअप करायचं पुरा बघित असतो शृंगार. नाला आत्ता पुरा दकले चॅडवा नेकरांचं लायक करणं पुळा मानवायची शृंगार करायचे आम्ही पुरा बघित असतो. ते बघताना मस्त खुशी होता. दाना तसं मेकअप घालून असता न्या त्या मेकअप त्यांचे एक कोवळ्या चाम बघ दकल्या नेकरांच्या पुरा त्याच तुमचे एक सौंदर्य साधन काही ರೀತಿಂತ परिणाम म्हटल्यार त्या करवो त्या चिकोट्या ने नक्का म्हणतावे तुम्ही कसं रेकमेंड करवे नवा म्हण काय नाही जाल्यार करताना आम्ही यूज करायचे प्रॉडक्टावर तर केमिकल सेड यूज करीत नाही. मग आतापर्यंत नेक्रांस म्हणत ताईने सकेला हो नेक्रांस यूज करायचे त्यात आम्ही यूज करतो. मग त्यांचं तर आता काजल जाल्यार एक धकल्या नेक्रांचं तर तुम्ही बघूनच शिसेव काजल घालतात तसं काजल पर आम्ही चूर कालसून घालतो डोळे सुद्धा असं चुरू या करीत बघित हे करतो नाही. आणि तू केअर घेताव नेकरांच्याच प्रोडक्ट्स असतात म्हणून नेकरांच्या मेकअप मस्त वेळ रोवत नाही. मग आम्ही ते मेकअप केले रो फंक्शन दल्ला कुडले रिमूव्ह करायला सांगता त्यास मग त्यांना रिमूव्ह करे केमिकल घालवता नाही ऑइल यूज करून गाडव नारला त्याला घाला नाही त्यांचं
आता मस्त जनांस ಗೊತ್ತಾ हन्नडका मनोहर प्रभू ते एक आमच्या समाजाचे एक लायक क्रिकेटाचे क्रीडापटू होऊन असले तसंत ते क्रिकेट खेळत असताना दुर्दैववशात ते एक अवघड होऊन आम्हा सोडून गेले. त्याच्यानंतर असं ज्योती तुम्ही एक आता तुमचे एक यात मेकअप आर्टिस्ट पुढे वृत्ती करून आयलोसो आणि आम्हाला त्यांच्या ಬಗ್ಗೆ एक थोडे सांगते. त्यांच्या ಬಗ್ಗೆ सांगितलं तिने एक सीधा स्वभाव ನೇರ ನೋಡಿ वय वय ನೇರ उन्नत बोलवायचे त्यांनी त्यांचं व्यक्तित्व म्हणजे तिने मस्त जणांस हेल्प कुठं केला आता एज्युकेशन बरं एक दोघं तिघांच हेल्प केला आमचे म्हटले बाहेरले वय वय जाल्यार आम्हास कुठं ते ಗೊತ್ತು नाही ते आम्हास त्यांचे एक कार्य होता ना ऐकल्यानं सांगितलं असं आम्हाला हेल्प केला ते मी या टाइमवर तरी सांगूने म्हणून सांगतो ते ऐकून आम्हाला खुशी झाल्या. तर असं असल्यावर कुठं एक हेल्प करायचं समाजासाठी एक दायित्व म्हणून हे पुरांचं एक हेल्पिंग नेचर होतं त्यांचं कोणाच एक हेल्प करूया चुकोडे होया म्हणायचे या होते त्यांच होवायचे म्हटच तिने हेल्प केले. त्यांत आता तुम्ही मगाशी सांगितलं होतं सांगत त्या मनोहर असं मस्त इष्ट होत तुम्ही घरासवानी का मग कामास असं दव्या बसवानी का मग बायका सपोर्ट केले मस्त नाही म्हणतो नंतर तिने एग्रिकल्चर करीत असले ना घरा मी घरा असवायचंय तू नक्का तू तरी दा म्हणजे लेकरांचं प्रभू गीत शिकूयात मी आता एक केलं तरी एक ड्रेसिंग करून आयल्यार त्याला ऐकून दे होईनत असं द्या त्या फोटो पुरांच दाखवायचा ज्योतीन केल्या त्यांचे बारीक खुशी मी सकाळी दावे दालेरो मी उठवायच्या नदीत उठतले दावे लेट होईत नाही मस्त सपोर्ट एक सपोर्टिव्ह सिस्टम म्हणत एक केलं परांतो त्यांचे कॉल करे सर त्यात ते हे असता कसं झालंय केले बेग दाले सर्वायचे मस्त केअर सपोर्ट करत होते. आता मनोच्या नंतर असं आता तुम्ही काही असो जे आता तुम्हाला कोण सहाय आता तुम्ही एकलीच असो घरा सहाय कोणतरी असं त्या नाही मी आता मामीच्या घरात असा मामी उठ की त्यांना आमच्या मामी लायक चुकोडते लायक बघते कैसी बरी माझ्या लेकरांचं कुठं आत्ता उदालेरो मी ड्रेसिंग असल्यावर मी अगदी पुरा सकाळी तुटून जायतो मग ते मला बोला नेवे त्याने आता मी आदल्याच जातो आमच्या जातीच्या घरात आदल्याच गेल्यावर कुठं येते मामी लायक बघते लेकरांचं तसं त्याने तंद्र होईत नाही मला आता तुमचे एक प्रोफेशनल वृत्ती मेकअप आर्टिस्ट या ಹೊರತು तुमच्याबद्दल काहीतरी एक हव्यास असाय हव्यास म्हटलं एक रांगोळी काढायचं मला भारी इष्ट एक ಡ್ರಾಯಿಂಗ್ ನೆಕ್ರನ್ಸ್ ಕೂಡ मी ಡ್ರಾಯಿಂಗ್ ಪ್ರಸಿಕೋನು ಕೆಲವು ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟ ಅಂತ ಅತ್ಯಂತ ಪುರ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪುರ ಇಲ್ಲ तुम्ही तशी शिकवले ड्रॉइंग आणि पुढे एक ड्रॉइंग क्लास करूया म्हणून असा लायक ट्राय करतोसा बघू लायक एक तुमचे एक जीवनाचे एक आधार म्हणून आणि तुझे एक त्या एक प्रतिभा काय ते असा त्या एक 4 जणांचं वाटून दिलं बरे होता नाही एक ड्रॉइंग क्लास करतो मला मस्त इष्ट असं ते करूया क्लास देऊया म्हणून हो ऑल दी बेस्ट तुम्हाला थँक्यू. आता तुमच्या मट्टाना मी शृंगाराच्या या सेव्या तुम्ही एक फंक्शनाचं जमरास जाऊन शृंगार करता पोरांसो ते केला पोटी पुरा पोटी नाही केला पोटी आम्ही एकच लायक असत नाही ते काय होता केला जनांचं तुम्ही केलं शृंगार काही तरी समाधान आले नाही त्याद्वा तिने काय ते उत्तर सांगतात ती तुम्ही कसे स्वीकार करून घेता आम्ही आता फंक्शनच गेले तसले प्रॉब्लेम याचे बारी गुन्हे आले नाही म्हटल्यावर आम्ही त्यांचं मिराराचे ड्रेस तर करतो की ते म्हटलं आम्ही आता एक एक्झाम्पल हेअरस्टाईल घेतलं हेअरस्टाईल करताना कुठं आम्ही स्प्रे पुरा यूज करतो नाही त्याच्यापर्यंत आम्हाला ते चेंजेस करे होईत नाही तसं अगदीच आम्ही सांगतो तुम्हाला ते मिरार एदूर दाखवतो असं केलं होईत एका वेळेत त्यांचं काहीतरी लायकत झालं नाही करून पुरं झाल्यापर्यंत लायकत झालं नाही झाले रो मग बेजोर नाही की ते म्हटलं नेक्स्ट टाइम आम्ही त्या करेक्शन करून घेतो आम्हाला एक या सांगितलं बरे होतं आमचे तप्पू काही आम्हाला कळता करेक्ट केद्दोन आणि एक केद्दोन म्हटलं कसं का आम्ही आता आमचे मिस्टेक असत आमच्या लगेच सांगितल्यार आम्हास करेक्शनच एक वाट तुला इंगट जण लगे सांगतो कुठलं तर आम्हास कळत नाही केद्दोन कसं एक मिस्टेक असतं आमच्या लगेच सांगून घेऊया म्हणून एक असतात त्याला ऐक केद्दोन
आता एक मेकअप आर्टिस्ट त्यांचं असं बदललं ते कैल्या रीतीन हवे त्यांचे एक गुण त्यांचे एक कैल्या रीतीन तुम्ही वर्णन करतो एक मेकअप आर्टिस्ट म्हटल्यार असेंत हवी कसं हवे मेकअप आर्टिस्ट म्हटल्यार एक मस्त पेशन्स हवे होता म्हणजे एक कसले टेन्शन घराचे ते बेजोर असलेरो कसले असलेरो आम्ही आमच्या क्लायंटावर दाखवे ना किती म्हटलं क्लायंट खुशी खुशीर येऊन असता मेकअप करे आम्ही कोपार नाही तर बेजोरार केलेलं त्यांचं एक तृप्ती असित नाही हे कसं करताय कोण यात बेजोरार असा तसे फील होऊन लायक जाल्यार कुडा त्यांचे एक लायक जाले म्हणाचे फील येत नाही सो आम्ही 100% डेडिकेटर हवे होत आहे वय वय ते 100% डेडिकेशन देत कुठले ते इडी वातावरणात एक खुशीर वय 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 ते तुम्हासो आम्हासो केल्ल्यांचो खुशी होता आम्हासो एकत्र वय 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 आता मेकअप आर्टिस्ट म्हटलं आम्ही केलो अन्य एक मी ऐकलो असं कॉस्मेटॉलॉजी म्हणून सांगून तर कॉस्मेटॉलॉजी आणि ब्युटिशियन मेकअप आर्टिस्टाचे ते एकच ते एकत नाही किती म्हटले ब्युटिशियन तर स्किन केअर आणि हेअर केअर म्हटल्यार स्किन केअर हेअर केअर आणि हेअर कलरिंग हेअर कटिंग त्या पुरा येता स्किन केअर आणि फेशियल वॅक्सिंग ब्लीच त्या पुरा आम्ही आता घरा जाऊन करूआत या कॉस्मेटॉलॉजीन तर तसं नाही त्या एक ट्रीटमेंट त्यास मी स्किनाचे बघे मस्त नॉलेज कुठं हवे होता म्हणजे एक डिग्री कुठं होऊन असं होतं की त्यांतले नॉलेज मस्त हवे मस्त स्किनाचे सीद जाऊन आम्ही कॉस्मेटॉलॉजी केलेर ब्युटिशियनांनी केलेर ब्युटिशियनांनी जाऊन सीद कॉस्मेटॉलॉजी कलता म्हणून केलेर मी कैला रिस्क असो आम्ही रेडी होऊन होता तसं ते प्रॉब्लेम जाल्यार तसं मस्त स्किनाच्या बघे नॉलेज मस्त हवे होता नाही त्याच केलं कॉस्मेटॉलॉजी तू शिकवून एक नमन त्याबद्दल डिग्री केलं बरं येतं दिसतं एक नमन ट्रीटमेंट सांगत तुम्ही करेक्ट आता तुम्ही सांगितलो घरा नॅकरा दक्कली नॅकरा म्हणून सांगून एक तुमची नॅकरा मस्त दक्कली किती दक्कली नॅकरा एक 3rd स्टँडर्ड आणि एक 8 years भितर 8 वर्षा भितुरली नॅकरा स्टँडर्ड ती नॅकरा त्याच्या प्रांत घरा असं कुण्णो नाही इंगड त्याच्या प्रांत तुम्हाला एक जमराच्या टायमार आता हॉलास आणि पुरा बेगीन जावे रे 5 घंटेच हॉलास पग होता म्हणून सांगतात त्याचं एक लग्न बेगीन असताना बेगीन काम करावं तुम्ही म्हणून सांगून तसं पुरा टायमार तुम्ही केलं येते तुमचे एक टाइम मॅनेज करून घेतो तुम्हाला एक सपोर्ट असं ते आतांचे कोण कसं आहे नंतर आमच्या मामी असं सपोर्टिव्ह म्हणून मी चढीत आता बेग दव्वे म्हटलं आदले सत जातो मी गे बेदेर इंटरकॉस्टल्स पुरा जाल्यार सकाळीत दव्वे होता आम्हाला तर दवताना मी एक ऑटो एक सलई बुक करून त्यांचं जातो मी जाल्यार मामी नेकरांच एक स्कूल असं पुरा रेडी करवायचे मी तुम्हाला छुरी इझी होता तू त्या एक टेन्शन नाही म्हणून होतं नाही आणि मस्त कष्ट होता जाल्यार तिने तर पाविते आदले सजावून पुरा लगेज जाऊन येऊन दव्वे ते पुरा छुर किरकिरी जाल्यार आमचे एक काम आम्ही सोडा वयत नाही की त्यांतले ಎಂತೊತ್ತು पुढे येवे म्हणून त्यांचं भारी आशा असले त्यांचे एक कनसು तसे त्या ननसು करवे म्हणत मी किती कष्ट जाल्यार करूया म्हणत साय ಎಂತ ते पुढे दवूया म्हणत आता तुम्ही किती 10 वर्षांचा अनुभव सांगितलं मग असे त्या एक 10 वर्षांच्या अनुभवांत तुम्ही एक किती जण बायल मनशांचं शृंगार केलं सो नवऱ्यो गरबार नेऊन देत निश्चयाचे तसं पर्यंत तसे मी करूया म्हटलं मस्त केलं सा आधी मस्त फ्री केलं सा मी आणि ते मला घरला केलं मस्त इष्ट असतं बघा बाय सर्व ते पुरा आता नाही आधी पुरा बारीक कष्ट एक ब्युटिशियन साडवायचे पुरा ह्या नाही ते तिकते तर जो त्यांना त्यांचं एक हेल्प होऊन देन मी मस्त जण फ्री कुडा केलं सा पर्यंत एक 5 वरत केलं सा मी चढीत आता त्याची घेऊन तू मस्त केलं वय वय म्हटलं आता मी एक आधी पुरा जाल्यार नवऱ्यांस मात्र एक शृंगार म्हण असेल आता नवऱ्यो फॅमिली फुल करतात नाही आता बघू परलत ते मला एक ड्रेसिंग केलेर होत ते खुशी असता करून त्यांचे लायक जाले कॉल करून माझ्या लागी सांगतात केला मेसेजेस पुरा आम्हास मस्त इष्ट झाले पुरा परवानच कितीची म्हणजे पुरा केलं त्यांनी कॉल करून म्हटले मस्त खुशी झाली आम्हास तसं पुरा म्हणताना आम्हास एक खुशी होता एक तृप्ती गावता केल्यास एक सार्थक झाले ज्योती आम्ही तुमचे एक केलो मेकअपाचे केलो फोटोज कलेक्ट करून तेवढं असा ते जस्ट एक दाखवतात ते काय तर मग सांगावे तुम्ही हे फोटोज विजय ಶಾರದದಲ್ಲಿ
ಸೆಲೆಕ್ಟ್ ಕರೆಯುತ್ತೆ ಅಂದ್ರೆ लायक जाल्ल्यांचे फोटो घालतात म्हण पेपरान तेंत मी केल्ले तिगांच जायले आसा तेंत मात्र आतां एकच फोटो आसा चैत्र कावलकट्टे त्याचे पुरायले आसा तिगांच जायले आसा पेपरान ಹೋನೆ लायक त्या विजयवाणीसो त्या शारदा मेकअप तुम्ही ती केला ते मीच केले पेपरान आणि ते ऍड घातले मी केले मिगे 2 वयले आसा इंगड त्या फोटोज मात्र आता नाही ತೊಂದ್ರೆ नाही ಹೋನೆ लायक जाले आसा हे वार्डिकेचे म्हणजे आमचेर साधारण असं करीत नाही बदल वार्डिकेचे वार्डिकेचे नोरेन आमच्या फॅमिली फोटो आता जिलाचं नाव कसं ना अभिनव आदिती प्रभू ते मनोहर ने आम्ही माणूस सांगित होता त्याला पुरा केद्दा ना नवरी याचे मेकअप हे असं रेडिओ फंक्शन असं जाताना ಒಂದು ಯಾವ ಗ್ರ್ಯಾಂಡ್ ಅಲ್ಲ ಮೇಕಪ್ मेहंदी मला ड्रॉइंग म्हटलं भारी इष्ट तसं तुम्हाला या एक मेहंदी ड्रॉइंग आणि मी मेहंदी तुम्हाला एक इझी झालं मेहंदी घालता म्हटलं फर्स्ट मी घालीत नाही तो मेहंदी एक फंक्शन असं मी गेला तो माझ्या फ्रेंडाचे तिने ಒತ್ತಾಯ कर मेहंदी तो म्हणताना म्हटलं आमचेर पुरा मेहंदी उन्याने त्यांचेर म्हटलं कसं म्हटलं पुरांचे इद्रास बसवून मेहंदी तोवे हे माले हे फुल आत शेकून तोवे कलत नाही काय तर करायचं मी घरा येऊन देखलो नाही किती माले होईत नाही मला ड्रॉइंग येताने मेहंदी काय येत नाही म्हणजे ಡೈಲಿ एकक ड्रॉइंग करायचं मेहंदी घालायला सुरू केलं पेपरांत त्यांत आता ತೊಂದರೆ नाही या एकल्याच होतो फोटो नी वय ते बघा किती किती चेंजेस होतात म्हणजे वय बिफोर आफ्टर म्हणून होता मग एक ओरिजिनल तोंड असला मेकअप करतो तो किती लायक दिसता सांग पुराणी किस्ट पडतात नाही आम्ही शोक दिसू लायक दिसू आता असतात एक हे राजकृष्ण फिल्म इंडस्ट्रीज करवेचो त्याच्या लागे मी कोर्स केले ते सर्टिफिकेट हे चेतनाच ब्युटी लॉन्च ಎಂತೂ ते श्रीमंत केलं हे गर्व फुल कापाडलेल्यांचे ये नवरीयचने लायक होते फोटोज पुरा आता ज्योती तुम्ही अखेरीस आमच्या वीक्षकांस एक मेकअप आर्टिस्ट होऊन या एक जीवनाच्या आदायास कैल्या रीतींत सहाय होता म्हणून वीक्षकांना सांगू इष्ट पावतो मेकअप आर्टिस्ट एक चुक्कोड वृत्ती म्हणून सांगू इष्ट पडतो मी किती म्हटले रे आता एक अगदी पुरा आम्ही नवरियन्स मात्र जाऊन एक फंक्शनर नवरियस मात्र करवते आता तसं नाही एक फंक्शन ಅಂತ ಪೂರಾ ನೇಕ್ರಾನ್ ಸಮಾತ करवतात त्यांचं आदाय कुठं चेडत असं म्हणा सांगवात तसं या प्रत्येकलेस एक साईड बिझनेस कुठं करवत मूलवृत्ती येऊन कुठं करवत सो तसं या एक माने कुठं एक चूर हेल्प झालं समजतं या एक या सेवन मेकअप आर्टिस्ट सेवन सो तसं पुराण कोणाचं एक आताचं चेडवांचं पुरा एक शिकवात ಎಂತ पुढे दावात या एक मूलवृत्ती बाई करवात ते एक पार्लर एक स्टुडिओ कसले तरी करून एक आम्हास आता त्याचे मेकअप आर्टिस्ट केले रो आम्हास एक ब्युटिशियनाच्या ಬಗ್ಗೆ ಗೊತ್ತು नाही तर एक जेन करून तरी एक दोघांचं चलवत म्हणायचे एक या देवात देवात एक सांगवायचं झालं या वृत्ती मात्र वारे चुक्कोड वृत्ती म्हणून सांगू इष्ट पडतं हो लायक माहीत ज्योती तुम्ही आता आमच्या ओटी येऊन एक शृंगार कैल्या रीतींत करवतो कसा म्हणून सांगून त्याच्या ಬಗ್ಗೆ एक उपयुक्त माहिती दिलो तुम्हास मस्त धन्यवाद माले कुठं मस्त खुशी झाले की त्यांतल्या माले ಗೊತ್ತसने माहिती मी दिलो मी विश्व कोंकणी केंद्र आणि प्रतिबिंब ತಂಡस ಕೂಡ माझे धन्यवाद सांगू इष्टपडतो धन्यवाद वीक्षकांनो कल कायदा नाही त्याची यता नका आज कसला होता त्यास काही चिंता नका काय आणि उद्या काय होता म्हणवायचे भय नका असे सांगित ह्या कार्यक्रम मी इथेच मुक्ताय करता तुम्हास मस्त आभार.